नमस्कार, मी गौरी। आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा एका पवित्र मंदिराबद्दल सांगणार आहे ज्याबद्दल स्थानिक भाविकांची अशी श्रद्धा आहे की या मंदिरामध्ये दर्शन घेतल्याशिवाय तुमची चारधाम यात्रा पूर्ण झाल्याचे मानले जात नाही। या मंदिराबद्दल मी सविस्तर सांगतेच, पण त्याआधी या मंदिरापर्यंत पोहोचताना आमच्या प्रवासात आलेली काही सुंदर पवित्र स्थळ सुद्धा मी तुम्हाला दाखवते। बद्रीनाथ धामचे दर्शन घेऊन आम्ही हरिद्वारच्या दिशेने परतीच्या प्रवासाला निघालो। बद्रीनाथहून हरिद्वारकडे जाणारा हा प्रवास सामान्यतः ऋषिकेश बद्रीनाथ राष्ट्रीय महामार्ग, जो राष्ट्रीय महामार्ग 7 चा भाग आहे, यावरून होतो। हा संपूर्ण महामार्ग आपल्याला पूर्ण वेळ अलकनंदा नदीच्या सोबत पुढे घेऊन जातो। म्हणजेच हा मार्ग आपल्याला उत्तराखंड मधील काही अतिशय पवित्र संगमांचे दर्शन घडवून आणतो। अलकनंदा नदीचा उगम सतोपंथ आणि भागीरथ खडक ग्लेशियरच्या परिसरात होतो। हीच अलकनंदा नदी बद्रीनाथ धामच्या बाजूनी वाहत पुढे प्रवास करते आणि ह्याच अलकनंदा नदीच्या प्रवाहातील हे 5 संगम उत्तराखंडच्या आध्यात्मिक परंपरेमध्ये खूप महत्त्वाचे मानले जातात। या 5 पवित्र संगमांना एकत्रितपणे इथे पंचप्रयाग असे म्हटले जाते। एक गोष्ट म्हणजे या पंचप्रयागांमधील काही संगमांचे दर्शन गाडीतून किंवा रस्त्याच्या वरूनच अगदी स्पष्टपणे होतं, तर काही संगम महामार्गापासून थोडं दूर असल्यामुळे मुख्य रस्त्यावरून थोडंसं डायव्हर्जन घ्यावं लागतं। या परतीच्या प्रवासात सगळ्यात पहिलं दर्शन होतं विष्णुप्रयागचं। विष्णुप्रयाग हा अलकनंदा नदीच्या प्रवाहाच्या दिशेने येणारा सर्वात पहिला संगम आहे। हा संगम महामार्गावरून इतका स्पष्ट दिसत नाही। हा संगम पाहण्यासाठी गाडी रस्त्यावर उभी करून पायऱ्यांनी जरासं खाली उतरून जावं लागतं। इथे अलकनंदा आणि धौली गंगा या नद्यांचा संगम होतो। तसेच स्थानिक मान्यतेनुसार येथेच देवर्षी नारद मुनींनी भगवान विष्णूंची अत्यंत कठोर तपश्चर्या केली होती। याच तपश्चर्येवर प्रसन्न होऊन भगवान विष्णू स्वतः या ठिकाणी प्रकट झाले आणि त्यांनी नारद मुनींना आशीर्वाद दिला। म्हणूनच या स्थानाला विष्णुप्रयाग हे नाव मिळाले। या संगमाजवळ भगवान विष्णूंचे एक प्राचीन मंदिर देखील आहे। वाहणाऱ्या नद्यांचा आवाज, आजूबाजूचे उंच पर्वत आणि त्या शांत वातावरणात काही क्षण थांबल्यावर मनाला एक वेगळीच ऊर्जा जाणवते। असं वाटतं की इथून निघूच नये, पण वेळेअभावी हीच मनशांती आणि समाधान मनात साठवून आम्ही पुढचा प्रवास सुरू केला। या मार्गावर पुढे आहे नंदप्रयाग। येथे अलकनंदा आणि नंदाकिनी नद्यांचा संगम होतो। स्थानिक श्रद्धेनुसार द्वापर युगातील यदुवंशाचे राजा नंद म्हणजेच भगवान श्रीकृष्णाचे नंद बाबा यांनी येथे एक भव्य महायज्ञ संपन्न केला होता आणि कठोर तपश्चर्याही केली होती। त्यांच्याच नावावरूनच या पवित्र स्थळाला नंदप्रयाग हे नाव प्राप्त झाले। पण एक आहे की हे संगम रस्त्यावरून पूर्णपणे आणि स्पष्टपणे दिसत नाही। संगमाचे मनोहारी दर्शन घेण्यासाठी मुख्य हायवे वरून थोडं आत जावं लागतं। वेळेच्या मर्यादेमुळे आम्हाला तसे करता आले नाही आणि त्यामुळे या पवित्र संगमाचे प्रत्यक्ष दर्शन घेता आले नाही। याच मार्गावर पुढे आहे कर्णप्रयाग। येथे अलकनंदा आणि पिंडर या 2 पवित्र नद्यांचा संगम होतो। महाभारतातील दानवीर कर्ण यांनी याच ठिकाणी सूर्यदेवाची कठोर तपश्चर्या केली होती अशी स्थानिक श्रद्धा आहे। येथेही आम्ही थोडक्यातच दर्शन घेऊन पुढच्या प्रवासाला निघालो आणि अखेर रुद्रप्रयागला पोहोचलो। मात्र तोपर्यंत आम्हाला बराच उशीरही झाला होता, त्यामुळे रुद्रप्रयागच्या पवित्र संगमाचे दर्शन आम्हाला घेता आले नाही। येथे अलकनंदा आणि मंदाकिनी या 2 पवित्र नद्यांचा संगम होतो। पौराणिक कथेनुसार देवर्षी नारद मुनीने येथे संगीताचे ज्ञान प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती। त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन शिवशंभू येथे रुद्र रूपात प्रकट झाले आणि त्यांनी नारद मुनींना आशीर्वाद दिला आणि त्यामुळेच या स्थानाला रुद्रप्रयाग असे नाव मिळाले। संध्याकाळ गडद होत चालली होती आणि आम्हाला प्रवासातही बराच वेळ झाला होता। तेव्हाच आम्ही ठरवलं की स्थानिक लोक ज्या मंदिराबद्दल इतक्या श्रद्धेने सांगत आहेत त्या मंदिराचे दर्शन घाईघाईने न घेता दुसऱ्या दिवशी सकाळी शांत आणि प्रसन्न वातावरणात घ्यावे। दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही लवकरच प्रवासाला सुरुवात केली आणि त्या विशेष मंदिरात दर्शनासाठी निघालो। हे विशेष मंदिर धारी देवींना समर्पित आहे। रुद्रप्रयागहून अवघ्या अर्धा तासाच्या अंतरावरच आहे धारी देवी मंदिर। अलकनंदा नदीच्या पात्रात अगदी मध्यभागी हे मंदिर वसलेलं आहे। नदीच्या प्रवाहात मोठे खांब उभे करून
त्यावर मंदिराची रचना करण्यात आलेली आहे. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी एक सुंदर पूल बांधला आहे, ज्यावरून चालताना नदीचे विशाल पात्र आणि आजूबाजूचे निसर्ग सौंदर्य अनुभवता येतं. धारी देवी यांना उत्तराखंडच्या गढवाल प्रदेशाच्या रक्षणकर्त्या आणि चारधाम यात्रेच्या संरक्षिका मानले जाते. त्यामुळे अनेक यात्रेकरू चारधाम यात्रेदरम्यान येथे आवर्जून दर्शन घेतात. त्यांच्या आशीर्वादाने यात्रा निर्विघ्नपणे पूर्ण होते, अशी स्थानिक भाविकांची श्रद्धा आहे. धारी देवीचा विग्रह सुद्धा अतिशय वैशिष्ट्यपूर्ण मानला जातो. स्थानिक मान्यतेनुसार दिवसाच्या वेगवेगळ्या प्रहरांमध्ये देवीचे रूप बदलते. सकाळी कुमारिका, दुपारी युवती आणि संध्याकाळी वृद्ध मातेसारखे देवीचे दर्शन होते. 2013च्या केदारनाथ आपत्तीच्या संदर्भातही धारी देवी मंदिराचा उल्लेख केला जातो. स्थानिक श्रद्धेनुसार धरण प्रकल्पासाठी देवीचा विग्रह मूळ स्थानावरून हलवण्यात आला होता आणि त्यानंतर उत्तराखंडमध्ये भीषण पूर व केदारनाथ आपत्ती घडली. या दोन्ही घटनांचा संबंध असल्याची मान्यता आजही अनेक स्थानिक भाविकांमध्ये आहे. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी बरचसं खाली उतरावं लागतं. येथे उतरण्यासाठी सुंदर आणि सोपे उतार म्हणजे असे स्लोप्स तयार करण्यात आले आहेत. त्यामुळे खाली जाणे सहज शक्य होते आणि फारसा त्रासही होत नाही. उन्हापासून किंवा पावसापासून संरक्षण मिळावे यासाठी मार्गावर छताचीही सोय केलेली आहे. संपूर्ण व्यवस्था अतिशय नीटनेटकी आणि व्यवस्थित आहे. आम्ही लवकर पोहोचल्यामुळे गर्दीही फार नव्हती आणि त्यामुळे आम्हाला अतिशय शांत वातावरणात दर्शन घेता आले. मंदिराच्या आत फोटोग्राफीला परवानगी नाही, परंतु देवीचे तेजस्वी रूप, सुरू असलेला मंत्रजप आणि सकाळची प्रसन्न शांतता हा अनुभव शब्दात व्यक्त करणे खरोखरच कठीण आहे. यात्रेदरम्यान धारी देवींचे दर्शन घेतल्यानंतरच चारधाम यात्रेची सांगता होते, अशी स्थानिक श्रद्धा आहे. त्यामुळे तुमच्या चारधाम यात्रेदरम्यान तुम्हीही येथे दर्शन घ्यायला अजिबात विसरू नका. धारी देवींचे दर्शन घेतल्यानंतर आम्हाला हरिद्वार मधील संध्याकाळची गंगा आरती अनुभवायची होती. त्यामुळे कुठेही जास्त वेळ न थांबता आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. मात्र गंगेचा पवित्र प्रवाह जिथून सुरू होतो त्याचे दर्शन घ्यायचे होते, म्हणून हरिद्वारच्या दिशेने जाताना आम्ही येथील 5वा प्रयाग म्हणजेच देवप्रयागचे दर्शन घेतले. देवप्रयाग हे पंचप्रयागांमधील एक अत्यंत महत्त्वाचे आणि पवित्र संगमस्थान मानले जाते. येथेच भागीरथी आणि अलकनंदा या नद्यांचा पवित्र संगम होतो आणि याच संगमातून पुढे गंगा नदीचा प्रवाह सुरू होतो. आम्ही रस्त्याच्या कडेला असलेल्या एका सुंदर व्ह्यू पॉइंटवर थांबलो आणि तेथूनच संपूर्ण संगमाचे मनोहारी दर्शन घेतले. तो क्षण खरोखरच अविस्मरणीय होता. निसर्गाची भव्यता आणि या स्थळाची आध्यात्मिकता दोन्ही एकाच वेळी अनुभवायला मिळाली. देवप्रयागचे हे सुंदर दर्शन मनात साठवून आम्ही वाटेत कुठेही न थांबता थेट हरिद्वारला पोहोचलो, कारण तेथील संध्याकाळची गंगा आरती अनुभवण्याची आम्हाला खूपच उत्सुकता होती. चारधाम यात्रेच्या या संपूर्ण प्रवासात धारी देवी आणि पंचप्रयाग सारखी पवित्र स्थळे पाहताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की ही यात्रा केवळ मंदिर दर्शनाची नसून निसर्ग, श्रद्धा आणि आपल्या प्राचीन संस्कृतीचा सुंदर अनुभव आहे. जर तुम्ही सुद्धा चारधाम यात्रेच्या मार्गावर प्रवास करत असाल तर धारी देवी मंदिर आणि शक्य तितक्या प्रयागांचे दर्शन अवश्य घ्या. हिमालयाच्या या पवित्र भूमीत प्रत्येक ठिकाण आपल्याला एक वेगळीच अनुभूती देऊन जाते. याच सुंदर भावनेने आणि या प्रवासातील पवित्र आठवणी मनात साठवून या व्हिडिओद्वारे आजचा प्रवास इथेच थांबवते. ईश्वराची कृपादृष्टी आपल्या सर्वांवर सदैव राहो. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.